सोबरा तुम्ही त्यांना पकडून दिलंय. एक 1971 मध्ये आणि 86 मध्ये. तर तुमचा अनुभव काय सांगतोय ते सांगा आम्हाला? अनुभव म्हणजे 71 मध्ये मी त्याला पकडला होता कारण तो मुंबईमध्ये एअर इंडिया त्यावेळी एअर इंडियाचं ऑफिस फ्लोरा फाउंटनला होतं आणि त्यावेळी कॅश सगळी जमा व्हायची तिकडे. त्यावेळी एअर इंडिया बिल्डिंग तयार झाली नव्हती. हं, हं. तर त्यांनी अफगाणिस्तान, इराण म्हणून काही गाड्या चोरून आणल्या होत्या आणि त्या गाड्यामध्ये ड्रायव्हर म्हणून काही अफगाणी, ऑस्ट्रियन असे बरेच लोक ड्रायव्हर म्हणून आणले होते. आणि तिकडे मुंबईमध्ये येऊन त्या एअर इंडियाच्या ऑफिसवर अटॅक करून ते लुटण्याचा त्यांचा प्लॅन होता. त्याच्या आधी त्यांनी अशोका हॉटेल दिल्ली तिथे एक रॉबरी केली होती त्या ज्वेलरच्या दुकानामध्ये. तर अशात तो त्या केसमध्ये पण वॉन्टेड होता. तर आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे मी त्याला ताजमहाल हॉटेलजवळ आधी शोभराला पकडला. त्याची झडती घेतली. त्याच्या खिशामध्ये 4-5 विविध हॉटेलची रिसिट्स मिळाल्या. आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो तर त्यांनी ठेवलेले त्याचे सगळे साथीदार मिळाले. त्यात 4-5 रायफल्स, रिव्हॉल्वर्स, हँड बॉम्ब्स, स्मोक बॉम्ब्स सगळी अशी तयारी त्यांची केलेली. सगळं पकडलं आम्ही त्याला. पण हं, तो हं. वॉन्टेड होता दिल्लीच्या केसमध्ये म्हणून दिल्ली पोलीस त्याला घेऊन गेले. आणि घेऊन गेल्यानंतर तिकडे त्यावेळी आपलं बांगलादेशचं वॉर झालं 71चं. ब्लॅकआउट सुरू झाला. त्यांनी खोटं हे केलं, की मला काय आता अपेंडिसायटिस झालेला आहे, मला ऑपरेशन करायचं. असं म्हणून ॲडमिट झाला आणि रात्रीच्या अंधारात तो पाईपवरून उतरून पसार झाला. अच्छा. ते पसार झाल्यानंतर मग तो भारतातून पळालाच. आणि मग जगामध्ये अनेक देशांमध्ये त्यांनी नवीन स्कीम सुरू केली. तो तरुण मुलींशी दोस्ती करायचा, त्यांना भुलवायचा. मग त्यांना घेऊन कुठेतरी ट्रिपला-बिपला जायचा. तिकडे कारमध्ये, भाड्याच्या कारमध्ये घेऊन जायचा. अ, समुद्रकिनारी अंघोळीला-बिंघोळीला गेले, की त्या अंघोळीच्या स्थितीमध्ये त्यांना कॉफी वगैरे पाजायचा. मग त्यांना त्यात बेशुद्ध पडायच्या. त्या गाडीतलं पेट्रोल काढून त्यांच्या अंगावर टाकून त्याला जाळून मारून टाकायचं. त्यांचं सगळं सामान त्यांच्या घरी जाऊन सगळं सामान घेऊन लुटून न्यायचं. तर अशा 2-3 वेळा तो पकडला पण गेला कुठे अफगाणिस्तानमध्ये, इराणमध्ये पण त्या सगळ्या फ्रान्समध्ये त्या जेलमधून तो पळाला. त्यामुळे त्याला बदनाम झाला. तो बिकिनी किलर म्हणून त्याला मग तुमच्या इंटरपोलनी त्याची रेड कॉर्नर नोटीस पण जारी केली. आणि तो अशा अनेक केसेसमध्ये वॉन्टेड होता. हं, हं. आणि तो फिरत होता जगभर. तर तो भारतात येऊन सुद्धा त्यांनी काही गुन्हे केले. आमच्या ताजमहाल हॉटेलमध्ये एका फ्रेंच कपलला लुटलं. तर त्यावेळी ते बेशुद्ध पडले. पण ते शुद्धीवर आल्यावर त्यांनी सांगितलं, असं-असं आम्हाला एक माणूस भेटला होता. त्याने आम्हाला असं-असं फसवलं. मग हं. त्याला सोबराजचा फोटो दाखवल्यावर तो म्हणाले, "हो, हाच माणूस." मग त्यावरून नक्की झालं आणि त्याचे फिंगरप्रिंट पण मॅच झाले. तर त्यामुळे नक्की झालं, की तो परत इंडियात जाऊन असे-असे परत गुन्हे करतोय. अच्छा. नंतर काही दिवसांनी तो दिल्लीला गेला. दिल्लीला त्यांनी एका फ्रेंच ट्रूपला सगळ्यांना फ्रान्सचं पाणी म्हणून पाणी पाजलं आणि सगळ्यांना ते गुंगीचं औषध घालून सगळ्यांना बेशुद्ध केलं आणि त्यांचे सगळं सामान तो उचलत असताना त्याला मॅनेजरनी बघितलं आणि पोलिसांना बोलून त्याला पकडून दिलं हं, हं. 76 मध्ये. अच्छा. म्हणजे त्यावेळेपर्यंत जगात त्यांनी 25-30 खून केले होते अरे मुलींचे बापरे! जगभर. हां, आणि तो हां. अतिशय निगरून असा वॉन्टेड होता. हं. मग 76 नंतर तो जेलमध्येच होता. 86 ला त्यांनी मग त्यांनी सगळ्यांची दोस्ती केली होती जेल स्टाफशी. तो म्हणला, "आज पार्टी करूया." पार्टी केली आणि त्या पार्टीमध्ये त्यांनी त्याच्या मित्राला बाहेरच्या सांगितलं होतं, की "तू येताना केक घेऊन ये." त्या केकमध्ये विषारी द्रव्य घातलं होतं. ते हं, हं. सगळं त्या स्टाफने खाल्लं. त्याला मागे पकडला होता त्यावेळी त्याचे सगळे खोटे पासपोर्ट मिळाले होते. ते पासपोर्टचे फोटो छापले. हां. तर ते त्याने काय लिहिलं, की मुंबईत एक इन्स्पेक्टर असा आहे जो त्याला ओळखतो. तर ते आता आमच्या डायरेक्टर जनरल जोग म्हणून होते. तर हं, त्यांनी हं. ते बघितलं होतं. त्यांना कसं त्यांच्या हाताखाली असे 9,000 इन्स्पेक्टर. त्यांना काय माहीत कोण कधी करतो. पण मीडियात ते आल्यामुळे त्यांच्या ते लक्षात राहिलं. हं, हं. आणि मग 29 मार्चला रेल्वे पोलिसांनी एक संशयित पकडला. तो संशयित सोबराशी संबंधित असं माहीत झाल्यावर मग त्यांनी ताबडतोब कारण मोठी घटना होती. त्यांनी डी-जी-पीना कळवलं. तो डी-जी-पीना पहिलं आठवलं तर काय झेंडे. त्याने मला बोलवून घेतलं. हं. मग आमची चर्चा केली. काय करता येईल? कसं करता येईल? मग त्यात असं निष्पन्न झालं, की तो गोव्यामध्ये जाऊन गोव्यातून कुठल्यातरी
त्याच्या बायकोला अमेरिकेत फोन करेल आणि एखाद्या छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत बसून पळून जाईल. तर म्हणून मग माझी नेमणूक करण्यात येईल, "तू जा गोव्याला." मग मी हं. गोव्याला आलो आणि मग आम्हाला त्याची जी एक मोटरसायकल होती, त्याचा नंबर आम्हाला मिळाला होता. मग तो मोटरसायकल गोव्यात मोटरसायकल स्टँड आहेत. एक सिंगल टॅक्सी फिरवतात. हं, तर हं. त्या नंबर घेऊन मी चौकशी करायचो, तर तिथला एक माणूस मला म्हणाला, की "असे युरोपियन लोक हा या मोटरसायकलवर फिरतायत." म्हणजे एवढं कन्फर्म झालं, की तो गोव्यात आहे. अच्छा. आणि तिथले हां आणि तिथल्या सिटीओतले मेनेजिस नावाचे एक टेलिफोन क्लार्क होते. ते म्हणाले, "आम्ही तुम्हाला सगळी लिस्ट देतो, पण ओकोकरोमधून तिकडे लवकर जगभरात कुठे पण कनेक्शन मिळतं. तुम्ही तिकडे लक्ष ठेवा." मग तो एक चांगला क्लू त्याने दिला. हं, हं. आणि मग आम्ही रोज मग दिवसभर गोव्यात फिरायचो त्या मोटरसायकल शोधत आणि संध्याकाळी ओकोकरोवर मग येऊन बसायचो वॉच ठेवून. असं 4-5 दिवस वॉच ठेवला तर 6 तारखेच्या रात्री 10:00-10:30ला एक कारमधून 2 माणसं उतरली हं. आणि ती 2 माणसं अशी रात्रीची नाईट कॅप घातली होती. मला नवल वाटलं रात्रीच्या वेळी यांनी दिवसाची सन कॅप का घातली आहे? हं. सन कॅप बघून मग त्यांना निरखून बघायला लागलं तर माझ्या लक्षात आलं की तो बराचसा सोबरासारखा दिसतोय. म्हणून मी निरखून पाहिलं तर मला तोच आहे खात्री पटली. तो मला ओळखत होता म्हणून मी लपलो भिंतीमागे. बघतो काय करतो. तो आला हॉटेलात व्हरांड्यात बसला. त्यांनी ऑर्डर वगैरे दिली. तोपर्यंत मी मग माझ्या बरोबरचे सगळे सहकारी होते त्यांना विविध ठिकाणी पाठवलं, की काय गडबड झाली तर पकडता येईल त्याला म्हणून. हं. आणि मी जाऊन त्याला मागून पकडला जोरात. ते ओरडत त्याच्यावर "शोभराज" म्हणून. तर तो म्हणाला, "कोण शोभराज? काय काय संबंध?" तर हं. "तू तू तू आर यू क्रेझी?" मी म्हटलं, "डोंट फॉरगेट मी तुला 71 साली पकडला होता." आता माणसाला एकदा कळलं, की आपण ओळखले गेलो, की मग हिंमत तुटते. तरी ते बरोबर. रिव्हॉल्वर घेण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही ते काढलं आणि त्याला पकडला. मग त्याला घट्ट बांधला. कारण त्याच्या गाडीत झोपवला. त्याच्यावर 2 शिपाई बसवले, कारण ब्लॅक बेल्ट कराटे होता. हं. म्हणून म्हटलं काय रिस्क घ्यायला नको. मग तसाच त्याला रात्रभर प्रवास करून आम्ही सकाळी 2 वाजेपर्यंत मुंबईत आणला. मग मुंबईहून दिल्लीहून स्पेशल प्लेन आलं त्याला घेऊन गेलं हं, आणि हं. मग मला पकडल्यामुळे भरपूर प्रसिद्धी मिळाली. मग टीव्ही त्या दिवशी सगळी चॅनेलवर माझ्याच मुलाखती चालू होत्या. मराठी, हिंदी, इंग्लिश. तेव्हापासून प्रसिद्धी माझ्या मागेच लागलेली आहे. आणि आता रिसेंटली गोव्यातल्या तुमच्या कोकरूनी माझ्या नावाची झेंडे प्लॅटर म्हणून काढली. मोठं हे काढलंय. झेंडे प्लॅटर ₹2,500 ची डिश आहे. अच्छा. आणि हां, ते म्हणतात, की आमचं जेवण इतकं चांगलं होतं, की आपण पकडलं जाऊ अशी त्याला भीती होती. तरी पण त्या जेवणाच्या आकर्षणामुळे तो आला आणि तो झेंड्यांच्या ताब्यात सापडला. त्याने आपले छान झेंडे प्लॅटर काढली आहे ओकेगोरोमध्ये. तुम्ही ट्राय केली आहे का ₹2,500 झेंडे प्लेटर? हां? तुम्ही कधी ट्राय केली आहे झेंडे प्लेटर? हो, माझ्या हस्तेच उद्घाटन झालं त्या दिवशी. हां, आता ती ₹2,500 ची डिश आहे. म्हणजे चिकन, मटण, फिश असं सगळं मोठी डिश आहे. छान डिश अच्छा. आहे. हां. हां, पण मी सुद्धा ती विकत घेऊनच खाल्ली. झेंडे सर तुम्हाला आता कसं वाटतं? आता 19 वर्षांनी त्याला नेपाळहून आता त्याची सुटका होते. तो परत आपल्या मायदेशी जाणार. याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय? तो काय बदमाश माणूस आहे. त्या अशा माणसाला सोडायला नको असं सामान्य माणूस म्हणून मला वाटतं एक पोलीस अधिकारी कारण अमेरिकेत काय 300-300, 400-400 वर्षाची शिक्षा होतात. आता आपल्याकडे कायदाच वेगळा आहे. तर आणि मॅजिस्ट्रेट जजनी त्याला सोडलेलं आहे. आपण जजबद्दल काय बोलणार? ते आपल्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत. त्यांचं ज्ञान मोठं, आपलं बुद्धी कमी, कोती बुद्धी. हं, आपण हं. काय त्यावर विचार करणार? ते करतील ते योग्यच म्हणायचं. आपण वी कान्ट कमेंट ऑन जजेस जजमेंट हां. नाही का? झेंडे सर आता त्याच्या तुम्ही म्हणताय तसं चार्ल्स ओबराजमुळे तुम्हाला पण खूप प्रसिद्धी मिळाली. हो. मग याच्यामुळे तुम्हाला काय प्रमोशन वगैरे तुमचं झालं? नाही, काही नाही, काही नाही. मला त्यावेळी प्रेसिडेंट्स गोल्ड मेडल मिळालं फॉर अ डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस हां, हां. आणि ₹15,000 चं अवॉर्ड मला कमिशनरने दिलं त्यावेळी. हां. त्या सगळ्या टीमला म्हणजे ॲक्चुअली मी नेहमी सांगतो, हे माझं एकट्याचं क्रेडिट नाही. हं. एव्हरीबडी कॉन्ट्रिब्युटेड म्हणजे मीडिया, टेलिफोनवाला, तो मोटरसायकलवाला, हॉटेलवाला सगळ्यांनी मदत केली. कॉन्स्टेबलपासून डीजी पर्यंत एव्हरीबडी वॉज इन्व्हॉल्व्ड अँड झेंडे सर आता 1971 मध्ये तुम्ही त्याला पकडला आणि 1986 मध्ये जरी तो म्हणजे आपला गेटअप चेंज करून आला, तरी तुम्ही त्याला ओळखू शकलात.
तर आता त्याची सुटका झाली आहे. कुठे ना कुठे तुम्हाला तो बघेलच. त्याला काय मेसेज आहे तुम्हाला तुमची? चार्ल्स सोब्राजला काय तुमची काय काय मेसेज नाही. आहे? माझा काही मेसेज नाही. ही इज अ व्हेरी, व्हेरी क्रुकेड क्रिमिनल. आय डोंट थिंक ही इज गोइंग टू मीट मी. और आणि क्रिमिनलचं असं आहे, मी आयुष्यभर 35 वर्षात अनेक क्रिमिनल पकडले, इन्क्लुडिंग हाजी मस्तान, करीम लाला आणि भाई ठाकूर, इव्हन टायगर मेनन, त्या सगळ्यांना मी पकडलं. हं. तुम्ही जर फेअर असाल व्हाईल अरेस्टिंग, देन क्रिमिनल्स डोंट रिटॅलिएट, असा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. It's all right. He knows that I have done my duty. He has earned a lot of money by publishing how he has committed crime. हं. त्याच्यावर सिरियल निघाल्या, त्याची बरोबर. पब्लिसिटी, त्याच्याकडे गॉट टन्स ऑफ मनी. मी पकडला त्यावेळी त्याच्याकडे $10,000 मिळाले. म्हणजे तो जेलमधून पडल्यानंतर त्याच्याकडे $10,000. He has some sources by which he gets money. ओके. How he gets money is his business. I don't know. हं. I don't try to find out. It is not my business. See, this was happened on 6th of April 1986 around 9 o'clock. There was a wedding going on, and when the wedding was on, we had laid out the buffet around 9:30, and I saw some chaos happening. So when my boss, Mr. Janus Vegas, was around, he said, "Peter, go and get some thing to tie." So I rushed. I said, "What?" They said, "There's one to be arrested over here and we require some rope." So I went, and we have a well behind Okokeros. They removed that well rope and brought it and gave it to them, and then tied it, and they put him into an ambassador car. Yeah. So, had you any interaction with Sobraj before that? Because No interaction, but I've seen him several times. He used to visit Kokeros, and he used to order for chicken kafriya. That's how, we had, after that we got to know that he used to visit us, Okay. And any memory about Inspector Jhende? Yeah, Mr. Zende, inspector, he used to even come during holidays. He used to come to Kokeros to show that he had arrested Charles Sobraj in Kokeros. And after I have started my restaurant as Chef Peter's Kitchen, he visited me here in PLN. And the Netflix, there is a movie which is going on with The Serpent. They have done the shooting in my restaurant. And also Mr. Madhukar Zende had come over here to my restaurant to give the interview down there. काफ्रियल टेस्टिंगसाठी आणि गोव्याला फर्स्ट रेस्टॉरंट्स आणि STD बूथ होता. त्या STD बूथमधून IST आणि STD कॉल करण्यासाठी चार्ल्स सोब्राज कोकेरोला व्हिजिट करत होता. आणि नवीन नवीन बेस चेंज करून तो कोकेरोला व्हिजिट करून जेवण करून इकडून तो फोनवरून डिलिंग करत होता. आणि त्याला ते इन्फॉर्मेशन मिस्टर झेंडेला मिळालं, पुणे पोलीस. त्याने इन्फॉर्मेशन घेऊन येऊन कोकेरोमध्ये त्याला अटॅक केले आणि तो इकडे येऊन चिकन काफ्रियलसाठी, स्पेशलिस्ट चिकन काफ्रियलसाठी एंटरटेनमेंट करत होता इकडं. आणि झेंडेला न्यूज मिळाल्यानंतर येऊन सर्च करून येऊन इथं म्युझिक वगैरे चालू होतं लास्ट डेला 1968मध्ये. तेव्हा त्याला अरेस्ट करून पकडून घेऊन गेले आणि गोवा पोलीस स्टेशनमध्ये ठेवून नंतर 8 दिवसांनी त्याला दिल्ली पोलीस स्टेशनला सबमिट केलं. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.